रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये एकूण 4 प्रकरणामध्ये सोशल मीडिया संदर्भातला जो आक्षेपार्ह पोस्टचा प्रकार आहे त्याच्याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यातील आरोपींना अटक करून त्यांच्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही जेव्हा सर्व प्रकरणांचा अभ्यास घेतला तेव्हा असं लक्षात आलं की व्हॉट्सॲपच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या पोस्ट प्रसारित केल्या जातात. तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रुप्स आहेत त्या ग्रुपच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिनला एक नोटीस देणं जरुरीचं वाटलं, म्हणून आम्ही भारतीय दंड प्रक्रिया संहितेचे कलम 149 अन्वये सर्वांना नोटीस देण्याचं निश्चित केलं. ह्या नोटीसमध्ये CRPCच्या कलम 39 अन्वये प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, जिथं कुठेही दखलपात्र गुन्हा होत असेल, कॉग्निजेबल गुन्हा होत असेल, तो पोलिसांना किंवा संबंधित न्याय यंत्रणेला कळवणं बंधनकारक आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप